मिटले डोळे. उघड्या डोळ्यांनी बघावेत असंख्य सुखदुःखाचे, आनंदाचे क्षण आणि हळूवार जपून ठेवावेत अगदी मोरपिसासारखे, जे घेऊन जातात थेट मनाच्या अधिराज्यात. आणि मिटले डोळे ते तर येतातच मुळी प्रत्येक वेळी वेगवेगळा अर्थ घेऊन. आनंदात येतात उत्साहाचं उधाण घेऊन, दुःखात असताना तर कोसळून रिकामे होतात, तर वेदनेत येतात सुखाची छोटीशी फुंकर घेऊन, आणि ध्यानात तर नेतात थेट ईश्वरी अस्तित्वाकडे. मिटल्या डोळ्यांचं असावं हृदयाशी नातं. असं वाटतं हृदयानं कायम राहावं मिटल्या डोळ्यांच्या ऋणात. मिटल्या डोळ्यांनी ऐकावा हृदयातल्या वीणेचा झंकार, त्यांचीही जडावी प्रीत हृदयाशी. बघावेत याच हृदयाच्या साक्षीने असंख्य नजारे, अगणित सोहळे. व्हावं साक्षीदार एका अंतरंगीच्या सोहळ्याचे आणि उजळून टाकावं जगणं. मिटले डोळेच घालू शकतात वेदनांवर फुंकर. शरीरावर होणारी कुठलीच वेदना डोळे बघू शकत नाहीत. मग घाबरून मिटून बसतात बिचारे. मिटून त्या वेदनांवर फुंकर घालतात. त्याच वेळी असतात सहनशक्तीची सगळी कवाडं सताड उघडी. उघडे डोळे कधीच पाहू शकत नाहीत आपल्या वेदना. शरीर आघात सोसत असतं ते फक्त आणि फक्त मिटल्या डोळ्यांच्या साथीनं. कारण डोळे मिटले तरच सुख जाणवतं. मिटल्या डोळ्यांनी होतो अंतरीशी संवाद. तेव्हाच होते दिव्यत्वाची प्रचिती. तेच असतात सुखाचे, परमानुभूतीचे एकमेव साक्षीदार. सकल विश्वाची निर्मिती करणाऱ्या विश्वनियंत्याचे दर्शन घेतानाही डोळे मिटतातच की. बरसून रिकामे होतात. मनातलं पूर्ण मळप जाऊन निरभ्र होतात. त्याच वेळी होतो एका आत्म्याचा परमात्म्याशी महारास. आपल्या माणसाच्या विरह वेदनेत होतात सैरभैर. ज्यांच्या नसण्याची पोकळी जाणवते तेव्हा डोळे पाणवतात आणि मिटून रिक्त होतात सगळ्या आठवणीतून. स्वप्नाच्या दुनियेत तर तेच फिरून आणतात कित्येकदा. आपल्या प्रियाच्या भाऊत जातानाही स्त्रीचे डोळे मिटतातच की. ते असतात स्वीकाराचं प्रतीक. अनंताच्या प्रवासाला जातानाही मिटून स्वीकार करतात त्या महासत्ताक महाबाहूचे. होतात विलीन या धरेत इतके असतात नतमस्तक. आंखें भी होती है दिल की जुबा, बिन बोले कर देती है हालत ये पल में बयां. तुमच्यावर अमाप प्रेम करणारी सीमा दीपक कांचन.